आज़ादी बचाओ न्यूज़ चैनल में सभी दर्शकों का स्वागत है। महाराष्ट्र के उस्मानाबाद जिले के करजगांव में दलित समाज के व्यक्ति पर अपशब्द का उपयोग, हथियार दिखाकर मारने और कुछ रुपये उनके पास से निकाल लेने के मामले में फकीरा ब्रिगेड तालुका लोहारा जिला उस्मानाबाद संस्था ने आरोपी पर अट्रॉसिटी एक्ट के तहत गुनाह नोंद करें ऐसी मांग को लेकर 2 फरवरी 2021 से अन्न पानी ताक कर लोहारा तालुके के तहसील कार्यालय के सामने धरना कर रहे हैं। देखिए हमारे सहयोगी साथी महबूब फराज की एक रिपोर्ट। रंग सर्वदे उस्मानाबाद जिल्हा अध्यक्ष फकीरा ब्रिगेड लोहारा आणि उमरगा तालुक्यामध्ये पोलिसांची दलित समाजावर वाढतीच दादागिरी थांबण्यासाठी फकीरा ब्रिगेडच्या वतीने आम्ही आमरण उपोषण घेऊन आलेलो आहोत। तर करजगाव लोहारा तालुका येथे विनायक गवळी यांना काय गावातील समाजकंटकांनी जातीवाचक शिव्यागाया करून मारहाण केलेले आहेत। तर या संदर्भात त्यांनी लोहारा पोलीस स्टेशन इथे फिर्याद द्यायला गेले असताना तिथल्या संबंधित अधिकारी शेवाळे मॅडम व त्यांच्या खिशातील काय पैसे काढलेले असं सांगत असताना त्यांनी आमच्या फिर्यादीचं म्हणणं न घेता उलट त्यांना उलट पालट बोलून त्यांना 1800 तुम्ही कायद्याचं उल्लंघन करताय, तुम्ही व्यवसाय बनवला असं त्यांना अशब्द बोलत त्यांनी टाळाटाळ केलेला आहे। तरी त्या संबंधित मॅडमची तात्काळ बदली करण्यात यावी, त्याचबरोबर DYSP मॅडम उमरगा लोहारा तालुका ह्या पोलीस स्टेशनमध्ये भरपूर काळा बाजार चाललेला आहे हे सांगत असताना आणि आमच्या नातेवाईकाची फिर्याद दाखल करून घेतलेली आहे म्हणून आम्ही विचारायला गेला असताना DYSP मॅडम सुद्धा धमक्या देतात, पोलीस दादागिरी आम्हाला दाखवतात। तरी तातडीनं पोलीस अधीक्षक साहेबांनी यांच्यावर योग्य ते चौकशी करून योग्य ते कारवाई करण्यात यावं या मागणीसाठी आम्ही बसलो आहोत। जोपर्यंत त्यांच्या बदल्या होत नाहीत तोपर्यंत आम्ही उठणार नाही अशी आमची मागणी आहे। क्रांतिकारी जय भीम जय लवजी, धन्यवाद।